जय महाराष्ट्र मित्रांनो. चला आज आपण फिटर व्हायचंय. फिटर आज माझ्याकडे फिटरचं काम आहे. आपली आटा चक्की बिघडली, आज आटा चक्की दुरुस्त करायची. भाऊ आपल्याला जमती का? आता हे खोललंय मी. हे बघा आटा चक्की खोलली, वरचं कवर बिवर खोललंय. याला सेन्सर आहेत. जमन आपल्याला, पण काय आपलं सामान नीट करायला मजा असते. हे पातं बितं खोलून ठेवले. आता पुढलं कामाचं नियोजन कसं काय आहे तुम्हाला दाखवतो थांबा. आता आपल्याला आधी मोटर बाहेर काढून घ्यायची, आणि बाहेर काढूनच घेतली होती मी, काय खोलून परत ठेवली. अर्धच काम ठेवलं, रानात काम आलं म्हणून रानात जाऊन आलो आधी. आता याला बाहेर घेतो, आधी तुम्हाला दाखवतो. हे बघा आता मोटर आणली बाहेर खोलून. आता हे नवीन पोराला लय संधी बरं का. काय व्यवसाय करायची पण काय पोरं करत नाही. ते काय नोकरीच पाहिजे म्हणते. ती ही फिटर 15 दिवस झालं मला नादी लावतोय. रोज येतो येतो म्हणतोय, पण फिटर काय येईना. आता आपल्याला जायचंय मुंबईला. ही परत राहिलं की राहून जाईन काम. मग आज निर्णय घेतला, म्हणलं आपणच खोलायची याचीला. काय नाही, जॅम झाली लय दिवसाची. मुंबईला ग्रेस ही सगळा संपला याचा. बघा ही ग्रेस संपलाय सगळा, त्यामुळे जॅम झाली. फक्त बुंग आवाज येतोय. जळी बिळी काय नाही बाकी प्रॉब्लेम नाही. ही फक्त रोटरला आता ग्रेसिंग वगैरे आपण करू. आपण काय फिटर नाही, पण आता करावं लागणार आहे आपल्याला. ही फिटर काम करत नाही म्हणल्यावर आपल्याला तर शिकावं लागेल ना. काय लय दिवस झालं नादी लावतोय. फिटर येतोच म्हणतोय. आता त्याला काय मी फुकट करायला लावायचोय का? पण त्याला बी लय काम आहे. नवीन फिटर पोरं शिकत नाही ती कामं. चला आता खोलू आपण अजून. दिला हिकली साईड खोलायची राहिली. आता ही खुलली मी सकाळी. लय जाम झाली होती, बळच ठोकून ठोकून काढलंय. मला दाखवतो हा 2 मिनिट. चला आता ही रोटर काढलाय आपण बाहेर. हे रोटर हे आता इथनं बाहेर काढून घेतलाय. आता आपल्याला कॅमेरा तर आहे कोण नाही, आपण एकट्याच नियोजन आहे. तर नवीन फिटर लोकांना सांगतो मी, असं घरी उद्योग करणाऱ्यांना, हे काढताना लक्षात ठेवायचं आपण कसं काढलंय, म्हणजे तसंच बसवायला. नंतर काढताना काढायचा आणि बसवताना परत कसं बसवायचं लक्षात राहायचं नाही. मग लय मोठा बल्या होईन. आता जसं काढलंय तसंच ठेवायचं, म्हणजे तसंच बसवायला, नाही तरी उलटं पालटं होईन. काय आता व्हिडिओच्या नादात मला बी लक्षात ठेवावं लागेल, नाहीतर व्हायचं उलटं पालटं. चला आता बघू त्याला काय झालं ती. मित्रांनो आपली काय आता बुशिंग गेली. बुशिंग आता ही बुशिंग इथं होती. मी ठोकून ठोकून काढली. लय वेळ लागला मला ठोकायला. काय कॅमेरा पकडाय कोण नाही, त्यामुळं तुम्हाला दाखवायला जमलं नाही. हे आता किती नंबर बुशिंग आहे? 6205 2RS. आता या नंबरची बुशिंग आणायचं आहे आपल्याला. काय बुशिंग घेऊन येतो. आता 2 बुशिंग संगच बदलायची असतात, एक नसती बदलायची. आता ही 2 बुशिंग आणावं लागणार. ही आता काढायची ठोकून. थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. ही काढली आता ठोकून. 2 बुशिंग ही जाम झाली. ही बघायची फिरत नाही येत ना, अशी फिरायला पाहिजे. फिरतच नाही, जाम झाली. ही बघ कशी फिरती. हे बघा अशी फिरती. ही पण इतकी वाय फिरत नाही. यातला ग्रेस संपलाय, पण फिरती. पण ही अजिबात हालतच नाही. काय चला बुशिंग आणतो. चला आता बेरिंग घेऊन आलोय. बेरिंग दाखवतो तुम्हाला आता. हे बघा बेरिंग. एकच बेरिंग आणली. लय महाग होती. युद्ध चालू झालंय म्हणला, लय महाग दिली. आता त्याचा युद्धाचा आणि ह्याचा काय संबंध आहे बेरिंगचा? ही बेरिंग इथं कुठं तयार व्हायची? आपल्या इथं बुशिंग आहे. बुशिंग काय माणसं लुटायला लागली आता युद्धाच्या नावाखाली. काय करणार राहिलं आता. बघा काय ही आणली आता आपण नवीन बुशिंग. चला तर मग आता बसू आधी. आता लय उत्सुकता लागली आपल्याला. काय होतंय आपली मशीन, चक्की चालू होती का नाही होती. त्याला दाखवतो थांबा. बघा किंमत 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 353 रुपये.
आणि किमतीवर सांगताय ती मग काय म्हणलं मेडिसिन आहे का ही 320 रुपयाला आणि बळच. चला बाबा बसू. चला बसवून झालं. बुशिंग बसवली बिरिंग बसवली काय बसवायचं ती. मी आता मोटर इथं आतमध्ये आणून ठेवली. आता थोडं आवळून घेतो बघू आता काय होतं नियोजन. आता ही बसवायचं आहे अजून ही एक बसवायचं महत्वाचं राहिलंय. ही ग्राइंडर आहे याने आपलं धान्य ग्राइंड केलं जाणार आहे. आता इथं बसवायचं आहे. इथं बघा इथं बसवायचं आहे. इथं असं बसवायचं आहे. आता हे मोबाईल काय पकडा येत नाही स्टँड बिंड काय नाही आपल्याकडं दाखवतो थांबा. चला आता मोटर जोडून झाली. आता आपण सेन्सर जोडतोय. यात लय फिटिंग आहे. हे बघा ही सेन्सर आहेत. इथून दाणं किती पडायचं दरवाजा उघडा राहिला तर हा सेन्सर आहे आवाज मारते. त्याच्यानंतर ही पाठीमागं इथं दरवाजाचा सेन्सर आहे हे बघा. आणि सेन्सरचा ना एक किचकट प्रोसेस आहे लय. पाठीमागं दाखवतो. हा बॉक्स आहे सेन्सर बॉक्स. हा बॉक्स आहे. आता इथून आता आपण केलंय मुस्खरा नियोजन सकाळपासून. आता हे किती सक्सेस झालंय काय आता आपल्याला बघा भेटेन. चला तर आता बघू. आता हे सगळं बसवून टाकतो आणि मग आपण चेक करू आपली मशीन चालू होती का ना. आपण थोडं दळण दळून बघू. चला तर मग. चला चालू झाली आता. बघा झालंय आपलं सगळं सक्सेस झालंय. बघा आता पिठच येते थोड्या वेळात. एकदम ओके काम झाले ओके. हे बघा झालं दळण. कसं आहे पीठ एकदम बारीक बारीक माल बारीक. चला आपला फॉर्म्युला सक्सेस झाला ओके.